श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार भक्तांनो आज आपण अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली असा श्री ज्योतिबा गायत्री मंत्र जाणून घेणार आहोत मंत्र असा आहे ओम ज्योतिबाय विद्माही केदारेश्वराय धीमही तन्नो ज्योती प्रचोदया या मंत्राचा अर्थ अत्यंत सुंदर आहे आपण ज्योतिबा देवाच्या तेजस्वी रूपाचे ध्यान करतो केदारेश्वर स्वरूपातील हा दिव्य शक्तीचे स्मरण करतो आणि प्रार्थना करतो की त्या परम ज्योतीने आपल्या बुद्धीला आपल्या जीवनाला योग्य दिशा द्यावी भक्तांनो हा मंत्र जपल्याने मनातील भीती कमी होते नकारात्मक विचार दूर होतात आत्मविश्वास वाढतो आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते रविवारी सकाळी स्नान करून देवासमोर दिवा लावून गुलाल अर्पण करून अकरा एकवीस किंवा एकशे एक आठ वेळा हा मंत्र जपा मनात एकच भावना ठेवा हे ज्योतिबा देवा माझ्या आयुष्यातील अंधार दूर कर आणि प्रकाश दे मंत्र म्हणजे केवळ शब्द नाहीये तो आपल्या मनाशी आणि देवाशी जोडणारा एक दिव्य पूल आहे जितक्या श्रद्धेने जप कराल तितकी कृपा अनुभवाल जीवनात कितीही अंधार असो परिस्थिती कितीही कठीण असो मनात श्रद्धेची ज्योत पेटती ठेवली तर मार्ग नक्की सापडतो श्री ज्योतिबा गायत्री मंत्र आपल्याला सांगतो आपल्या आतच एक दिव्य प्रकाश आहे त्या प्रकाशावर विश्वास ठेवा भीतीपेक्षा श्रद्धा मोठी ठेवा निराशेपेक्षा आशा मोठी ठेवा दर रविवारी भक्ती भावाने हा मंत्र जग करा मन शांत होईल विचार शुद्ध होतील आणि जीवनात सकारात्मक बदल जाणवेल लक्षात ठेवा देव दूर नाही तो आपल्या श्रद्धेत आहे आपल्या आहे आणि आपल्या प्रत्येक चांगल्या विचारात आहे जर तुम्हाला अशाच भक्तिमय मंत्र आणि प्रार्थना ऐकायला आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला ला लाईक करा आणि चांग भलं असा जयघोष कमेंट मध्ये नक्की करा ज्योतिबाच्या नावाने चांग चला तर मग मंत्राला सुरुवात करूया ॐ ज्योतिबाय विद्महे केदारेश्वराय धीमहि तन्नो ज्योति प्रचोदयात् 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 ॐ ज्योतिबाय विद्महे केदारेश्वराय धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ ज्योतिबाय विद्महे केदारेश्वराय धीमहि तन्नो ज्योति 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 प्रचोदयात् ॐ ज्योतिबाय विद्महे केदारेश्वराय धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ ज्योतिबाय विद्महे केदारेश्वराय धीमहि तन्नो ज्योति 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 प्रचोदयात् ॐ ज्योतिबाय विद्महे केदारेश्वराय धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ ज्योतिबाय विद्महे केदारेश्वराय धीमहि तन्नो ज्योति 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 प्रचोदयात् ॐ ज्योतिबाय विद्महे केदारेश्वराय धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ ज्योतिबाय विद्महे केदारेश्वराय धीमहि तन्नो ज्योति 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 प्रचोदयात् ॐ ज्योतिबाय विद्महे केदारेश्वराय धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ ज्योतिबाय विद्महे केदारेश्वराय धीमहि तन्नो ज्योति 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 प्रचोदयात् ॐ ज्योतिबाय विद्महे केदारेश्वराय धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ ज्योतिबाय विद्महे केदारेश्वराय धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ ज्योतिबाय विद्महे केदारेश्वराय धीमहि तन्नो ज्योति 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 प्रचोदयात् ॐ ज्योतिबाय विद्महे केदारेश्वराय धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ ज्योतिबाय विद्महे केदारेश्वराय धीमहि तन्नो ज्योति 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 प्रचोदयात् ॐ ज्योतिबाय विद्महे केदारेश्वराय धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ ज्योतिबाय विद्महे केदारेश्वराय धीमहि तन्नो ज्योति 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 प्रचोदयात् ॐ ज्योतिबाय विद्महे केदारेश्वराय धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ ज्योतिबाय विद्महे केदारेश्वराय धीमहि तन्नो ज्योति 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 प्रचोदयात्